अलिबागमधल्या जिल्हा रुग्णालयाची दुरवस्था समोर आली आहे। या रुग्णालयाच्या दुरवस्थेवरून शेकाप आता आक्रमक झालेली आहे। रायगडच्या अलिबागमधल्या जिल्हा रुग्णालयाची दुरवस्था आहे। शेकापच्या पदाधिकाऱ्यांनी या रुग्णालयाची पाहणी करत प्रशासनावर संताप व्यक्त केला। सुमारे 15 कोटी रुपये खर्च करून सुद्धा या रुग्णालयामध्ये अस्वच्छता आहे, मूलभूत सुविधा नाही आहेत आणि त्यामुळे चित्रलेखा पाटील यांनी आरोप केलेले आहेत आणि संताप व्यक्त केला आहे। रुग्णालयाच्या दुरवस्थेला जबाबदार अधिकारी आणि कंत्राटदारांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे। आणि मेन म्हणजे हे हॉस्पिटल धोकादायक आहे आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या हॉस्पिटलवर मागच्या 2009 नाही मी तुम्हाला सांगते ना 2000 याच्या साली 15 कोटी रुपये हा खर्च केला। गेल्या 13 वर्षात या जिल्हा रुग्णालयावर जवळपास 15 कोटी रुपये हे खर्च केलेले। 15 कोटी कशाला म्हणतात, कुठे गेले, आता का